नमस्कार मित्रांनो, आयुर्वेदिक उपाय या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत। मित्रांनो, हिवाळा किंवा पावसाळ्याच्या सुरुवातीला वातावरणातील बदलांमुळे आपल्याला खोकला, सर्दी, पडसे यासारखे आजार होतात। त्याचबरोबर आपल्याला छातीमध्ये कफ झाल्यामुळे जळजळ होत असते आणि अशा आजारांना आपल्याला जेव्हा जेव्हा सामोरं जावं लागतं तेव्हा हे आजार आपल्याला कायमस्वरूपी जर नाहीसे करायचे असतील किंवा जर आपल्याला वातावरणामध्ये जे बदल होतात त्यामध्ये आपल्याला आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती जर आपल्याला वाढवायची असेल तर मी आज एक उपाय तुम्हाला सांगणार आहे। एकदम साधा उपाय आहे मित्रांनो, हा आपल्या किचन मध्ये सहजपणे उपलब्ध होतो। हा जो उपाय आहे, हा जर उपाय आपण केला तर आपल्याला कफ, सर्दी, पडसे यासारखे आजार होणार नाहीत आणि आपण आपली काळजी घेण्यासाठी सदैव तत्पर राहू। जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। त्याचबरोबर येणाऱ्या बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, कारण जर तुम्हाला असेच नवनवीन आयुर्वेदिक उपाय जर माहीत करून घ्यायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनवरती क्लिक करणं हे अतिशय गरजेचं आहे। चला तर मग मी तुम्हाला आता या ज्या वस्तू आहेत याचा काढा कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे। यासाठी आपल्याला खरं तर आवश्यक आहे ते म्हणजे अशा प्रकारची सुंठ। आलं जेव्हा वाळून जातं किंवा थोडे दिवस काही दिवस उन्हामध्ये जेव्हा ठेवलं जातं त्यानंतर त्याची सुंठ बनते आणि या मिश्रणासाठी आपल्याला सुंठ ही अतिशय महत्वाची आहे। त्याचबरोबर आपल्याला आवश्यक आहे ते म्हणजे 2-4 मिरे। या ठिकाणी वाटीत जे तुम्हाला हा मसाल्याचा पदार्थ दिसतोय तर हे असे 2-4 मिरे या मिश्रणासाठी आपल्याला आवश्यक आहे आणि त्याचबरोबर तेवढ्याच प्रमाणात आपल्याला थोडासा गुळ आवश्यक आहे। मी बऱ्याचदा आमच्या व्हिडिओमध्ये सांगत असतो की गुळ हा आपण जर सेंद्रिय वापरला, कोणत्याही आयुर्वेदिक उपायासाठी आपण जर सेंद्रिय गुळ वापरला तर खूपच उत्तम, परंतु जर बऱ्याच जणांकडे सेंद्रिय गुळ हा अवेलेबल होत नाही आणि त्यामुळे मग आपण किराणा मालामध्ये मिळणारा गुळ जरी वापरला तरी हरकत नाही। चला तर मग आपण हा काढा आपण कसा करणार आहोत आणि याचा आपल्याला उपयोग काय आहे हे आपण पाहणार आहोत। यासाठी मित्रांनो एक काम करायचंय, एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचंय म्हणजे 2 कप, आणि 2 कप पाणी घेऊन यामध्ये 4 ते 5 मिरे, फक्त 4 ते 5 मिरे आपल्याला टाकायचे आहेत। हे पहा, अशा पद्धतीने आपण 4 किंवा 5 मिरे याच्यामध्ये टाकायचे। त्याचबरोबर थोडासा एक सुंठीचा तुकडा जो आहे, ही जी सुंठ आहे ही सुंठ सुद्धा यामध्ये टाकायची आहे आणि 2 गुळाचे तुकडे यामध्ये टाकायचे आहेत। अशा प्रकारे या आपण वस्तू याच्यामध्ये टाकल्यानंतर हे जे पाणी आहे हे 2 कप पाणी आहे आणि हे 2 कप पाणी आपल्याला उकळून घ्यायचे। अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण 2 कप जर तुम्ही पाणी घेतलं असेल तर ते 1 कप होईपर्यंत उकळवून द्यायचे। मित्रांनो, आपण 2 कप पाण्यामध्ये हे मिश्रण उकळवून घेतलं होतं आणि हे मिश्रण 1 कप होईपर्यंत आपण 15 ते 20 मिनिटं उकळवून दिलेलं आहे आणि त्यानंतर हे एका गाळणीच्या सहाय्याने उकळवून घेतलेला आहे। त्यानंतर हा काढा अशा पद्धतीने तयार होतो। हा काढा आपल्याला कफ झाल्यावरती अतिशय रामबाण उपाय आहे। पूर्णपणे कफ जळून जातो किंवा बाहेर फेकला जातो। त्याचबरोबर हा काढा आपल्याला पित्तासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आहे। त्याचबरोबर ही जी सुंठ आहे तर ही सुंठ सुद्धा आपण जर खडी साखरेसोबत जर खाली तर आपलं पित्त पूर्णपणे नाहीसं होतं। त्याचबरोबर हा जो काढा आहे तो आपण लहान मुलांना जर देत असू तर 1च चमचा आपण त्यांना द्यायचा आहे आणि जर हा काढा तुम्ही स्वतः घेत असेल तर असे सकाळी 2 आणि संध्याकाळी 2 चमचे तुम्हाला घ्यायचे आहेत। तुमची जी सर्दी आहे, पडसं आहे किंवा ताप आहे, त्याचबरोबर जो कफ होतो या सगळ्यांमुळे तो पूर्णतः नाहीसा होईल आणि तुम्हाला बरं वाटायला लागेल। ज्या दिवशी तुम्ही हा काढा घेणार त्याच दिवशी तुम्हाला याचा फरक जाणवायला लागेल। तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन उपायासह। तोपर्यंत धन्यवाद।